नमस्कार, मी सुप्रिया सर्वांचं स्वागत करते मातृत्व एक गोंडस अनुभव या मराठी चॅनलमध्ये। हेल्थ केअर 3 टप्प्यात प्रीप्रेग्नन्सी, प्रेग्नन्सी आणि बेबी केअर। आजचा आपला टॉपिक आहे बेबी केअर सीरीजमधला लहान बाळांना सर्दी कफ झाल्यानंतर त्यांच्यासाठी नेब्युलायझरचा यूज कसा करायचा, नेब्युलायझर नेमकं काय आहे हे मी आज सांगणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा। व्हिडिओ महत्त्वपूर्ण मदतीचा वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा। चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील। तर इथे हे नेब्युलायझर गेल्या 3-3.5 वर्षांपासून मी यूज करत आहे सियासाठी। जेव्हा पण कफ होतो त्यावेळेला आपण नेब्युलायझरमध्ये जे आपण औषध टाकतो ते इनहेल करायचं असतं। म्हणजे बाळाला जेव्हा नेब्युलायझरने आपण वाफारा देतो तर ते नाकावाटे जाऊन त्याला जे कफ झालेला असतो, छातीत गरगर करत असेल, अशा वेळेला त्याला छाती मोकळी होते आणि कफ बाहेर पडण्यामध्ये सुद्धा मदत होते। बऱ्याचदा श्वास घेण्यामध्ये बाळांना त्रास होतो। जर जे बाळ नवजात बाळ आहेत पिढीच्या वेळेला त्यांना त्रास होऊ शकतो। अशा वेळेला नाक मोकळं होण्यामध्ये, छाती मोकळी होण्यामध्ये नेब्युलायझरची मदत होते। तर नेब्युलायझरमध्ये काय काय असतं? एक कॉम्प्रेसर, त्यानंतर 2 मास्क, ट्यूब आणि औषध टाकण्यासाठीचा कप। नेब्युलायझर वापरण्याआधी तुम्ही काय काळजी घ्यायला हवी? हात चांगले स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडे असल्याची खात्री करा। नेब्युलायझर जर आधी वापरलं असेल किंवा वापराच्या आधी आणि वापरानंतर क्लीन करणं सुद्धा गरजेचं आहे। इथे ट्यूबचे 2 माउथ्स आहेत, आपण असं म्हणूया। एक कॉम्प्रेसरला तुम्ही लावायचं आहे आणि दुसरं कपला ज्याच्यात आपण औषध ॲड करतो। नेब्युलायझर क्लीन करण्यासाठी जे मास्क आहे, जो कप आहे ते तुम्ही गरम पाण्यामध्ये स्टेरिलाइज करून घेऊ शकता। लहान बाळं असतील त्यांना तुम्हाला हा जो मास्क आहे तो थोडासा यूज करताना प्रॉब्लेम येत असेल तर मास्क न लावता सुद्धा वाफारा दिला तरी चालेल। नेब्युलायझरमध्ये काय औषध टाकायचं, किती टाकायचं, प्रमाण सर्व तुम्हाला डॉक्टर्स जे सांगतात ते फॉलो करायचं आणि त्यानुसारच औषध यूज करायचं आहे। दिवसातून डॉक्टर तुम्हाला सांगतील तितक्या वेळा तुम्ही नेब्युलायझरचा यूज करू शकता। दर 4 तासांनी डॉक्टर तुम्हाला सांगू शकतात नेब्युलायझरचा यूज करायला। बाळ झोपलेलं असेल तरी तुम्ही नेब्युलायझर यूज करू शकता। इथे जो कप दिसतोय त्यामध्ये तुम्हाला औषध ॲड करायचं आहे आणि त्यानंतर त्याला पॅक करायचं आहे। त्याची ही कॅप आहे आणि त्या कॅपमधून वाफारा बाळाला तुम्ही देऊ शकता किंवा त्या वरच्या कॅपला मास्क लावू शकता। अशा प्रकारे नेब्युलायझरची ही सगळी जोडणी आहे जी तुम्हाला समोर दिसत आहे। नेब्युलायझर यूज केल्यानंतर किंवा यूज करायच्या आधी जेव्हा तुम्ही त्याला स्टेरिलाइज करता गरम पाण्याने, ते पूर्णपणे कोरडे झाल्यानंतरच त्याचा वापर करावा। आणि इथे मी तुम्हाला IV यूज करून दाखवणार आहे। याच्यामध्ये डॉक्टर कधी हे सुद्धा देतात आणि काही औषधं देतात जसं की डिओलिन वगैरे आहे। जे औषध देतील ते कशा प्रकारे करायचं आहे हे इथे मी पटकन दाखवते। ट्यूबचं एक तोंड कॉम्प्रेसरला तुम्हाला जोडायचं आहे आणि दुसरं कपला ज्याच्यामध्ये आपण औषध टाकणार आहोत। या कपवरती मेजरमेंट्स दिलेले आहेत, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की किती औषध तुम्हाला ॲड करायला सांगितलं आहे डॉक्टरने। त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये औषध टाकू शकता। त्यानंतर ही कॅप लावायची आहे आणि डायरेक्ट या कॅपने सुद्धा बाळाला तुम्ही वाफारा देऊ शकता। इथे कॉम्प्रेसरवर तुम्हाला ऑन ऑफचं बटन दिसेल, ते ऑन केल्यानंतर प्रकारे वाफारा येतो तो डायरेक्ट बाळाला तुम्ही देऊ शकता किंवा या मास्कचा सुद्धा वापर करू शकता। मास्क बाळाला कम्फर्टेबल आहे की नाही ते बघा। बाळाला त्रास होत असेल, जास्त टाईट तर होत नाही आहे ना याची नक्की खात्री करा। आणि मास्कसोबत बाळ कम्फर्टेबल नसेल तर ते मास्क काढून सुद्धा तुम्ही वाफारा देऊ शकता। नेब्युलायझरने वाफारा 15 ते 20 मिनिटं द्यायचा आहे आणि बाळाच्या अगदी बाळ कम्फर्टेबल नसेल तर थोडंसं लांब जरी पकडलं, हनुवटीला समांतर असं तरीही चालेल। दिवसातून तुम्हाला डॉक्टर जसे सल्ला दिला असेल डॉक्टरांनी त्याप्रमाणे 4 वेळा किंवा दर 4 तासांनी यूज करू शकता किंवा दिवसातून 2दा जसं डॉक्टर सांगतील तसं। आणि या नेब्युलायझरमुळे बाळाची छाती मोकळी होण्यामध्ये मदत होईल, कफ कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत खुश रहा, हसत रहा, पॉझिटिव्ह रहा।